अरे हिला बरोबर काम लावलं. अरे लय घट्ट आळूच असतं ता. लोणच्यात हे पाणी घालायचं आहे काय काय लगेच घालतात ते फोडू. थोडस जरासच करायचं आहे लोणचं यंदा करायचं नाहीये. माका काय तर पाठवून दे थोडासा कर ज्यादा कर. उतुडायला बिले ना मागणं तू का शाप पिळाओ. अरे तू काय पितलो औषधी मग कसं म्हणता पोळ म्हणतं आमच्या त्या पोळ म्हणता येतो. उगत पैसो नाही हा. मेहनत आहे तेवढी. लोकांका फक्त पैसो दिसता. हे आता नुसते नाही याला सुकत घालूच या फॅन वर मग झाले नाही मग याच्यात हे घालायचं आहे. हे म्हणजे मसाला बिसाला. मग झाला. मी जायता का होत ना येशील पुन्हा मग बी येणार आता ये लोणचं बघाय घालणार ते येणार आहे. कुर्ल्यांसाठी येणार आहे. तर मित्रांनो मगाशी नानांनी जे कैरीच्या फोडी अशा त्यातलं पाणी काढून घेतलं त्या फोडींचं आता पुनमताई लोणचं घालते. बघा कसं काय करते ती. त्या त्या फोडी त्या काय सुकवलंच आहे का. साप सुकवून घेतले पाणी काढून घेतलं फॅनवर ठेवले 1-2 तास झाले. आणि आता ह्याच्यात काय घालतं बेडेकर मसाला. बेडेकर मसाला. तुझं मसाला नाही घाली बघ घालतले आता. मग किती दिवसात होणार काय लोणचं रेडी. आता रेडी. आता दुपारी खाऊ शकता जेवणाबरोबर. मग तात तर बोललंय. मला वाटलं काय हळद. हे बेडेकरच वापरतो खायचं वापरतस बेडेकर. आता लोणच्याचे बेडेकरचं नाव 1000 प्रकार इले. मसाला एकच असतं. मरणाचं मीठ घालायला पाहिजे तर ते टिकणार वर्षभर. बरोबर. पण या प्लॅस्टिकच्या भांड्यात दुसरा भांडा नाही मिळाला तुका. प्लॅस्टिकच्या भांड्यात टोपामध्ये ते एका आंबटपणा असता का गंज येता काळा काळा टोपा. बरोबर म्हणून याच्यात घालूचा लागता. प्लॅस्टिक माहिती आहे प्लॅस्टिक वर बंदी आहे ती पण आता करणार काय. ह्या काय गो वाटाप. वाटाप म्हणजे मोहरी आहे ती बारीक केली गरम करीत बाहेर उन्हात ठेवलेलं. घरातलीच मोहरी नाही मग विकत घेतलेली. विकत घेतली. यंदा मोहरी केलं नाही. आणि ह्याच्यात मेथी घातलंय. मेथी कशात ह्याच्यात ह्याच्यात म्हणजे ह्याच्यात म्हणजे या मिक्सरला लावलं इथं बारीक करून. मेथी पण घातलं. मग मेथी पण घालूची लागता. कडू नाही होणार. जराशी टाकूची असं जास्त नाही टाकूची असं थोडीशी. आता मग कळली रेसिपी. आता मी करू शकतो. कर आधी बघूया कर करून दाखव माका. असले किती धंदे करून मी झालं. झाला केलं धंदे. केस पिकले. सांगत होते पण जाऊन देता धंदे करता डॉंगला. आता तुम्ही आताशे करूक लागलंच म्हणून त्या काय हिंग टाक डबी पूर्ण. हिंग तेलात टाकलाय. तेल मग अशी गरम केलं त्याच्यात. अजून तेल पण आहे ह्याच्यात. तेल घालायचं. असाच लोणचा होता की माका काय माहिती. जर तू असाच हिरव्या हाणलंस आंबे लगेच कापलंस नि लगेच केलंस तर आणि ह्या घातलं काय असे सुकवलंच ना. हे मी कल रात्री कापून ठेवलंय. आणि काय केलं कशात टाकलं आणि मीठ मग घालून ठेवलंय मारणाचा तुझ्या भाषेत. मग त्या मिठाचं पाणी होता. मगाशी त्या मिठाचं पाणी होतं. माका वाटलं पाणी घालून ठेवलेलं. पाणी नाही घालून ठेवलं मिठाचं पाणी होता. मिठाचं पाणी घ्यायचा नाही तर त्या घेतलंच तर बुरबुरीत होतले आंब्याची फोडी. मग ते असा खिरमाट होता त्याचा तयार. आणि मग काय ह्या चढतं बुरशी चढतं ना. एका काय नाही होणार असाच ठेवूया लोणचा बघ. आता इतकी वर्ष घालतोय पण मी यंदा थोडासा तूळ तुका दाखवूसाठी स्पेशल. म्हणजे मी माझ्यासाठी गेलं आता मी डब्यात करणं घेऊन जातोय. ह्यो काय मसाला ओतलो. हिरवा मसाला म्हणतात तो गोंधळ त्या हिरव्या मसाल्यान. ह्यो काश्मीरी मिरची पूड असं म्हण. घरात बनवलेलो. पण असं म्हण काश्मीरी मिरची पूड. हिरवा मसाला नको. हिरवा पहिली लोक हिरवत मसाला म्हणून त्याच्यामुळे हिरवं दुकानात गेलं हिरवत मसाला देतात आम्ही मागल्या. दुकानदार पण तसेच तुम्ही सेमच असते. दुकानदार पण सेमच आमच्यासारखे ना. म्हणून तर असं लाल का हिरव्या बोलणार रे दुकानदार भारीच मग.
मिक्स कर व्यवस्थित लागा वयो. ओके झाला. मरणाचो घाला अजून घाल तू. हो दे तिखट. आग लावून येऊन एकदम. ही चटणी ही बघ हेच ह्यात जास्त हवे त्यानं काय होता तर तो ह्या बनतो लोणचा पाणी. अख्खी मोहरी घालत नाही तू. लोक अख्खी मोहरी घालतात ना दुकानात असतात. शानी म्हणून घालतात तू खुळा म्हणून. हा असं असं ह्या सांग. ह्या पटला माका. लोकांनी डान्स केले म्हणून माका करूच नाही. मग तू काय करणार डान्स. माझ्या पद्धतीतच कर डान्सर. लोक नाचतात म्हणून तू नाचत नाही. तुका वाटलं तरच नाचतं असं. हां बरोबर आहे. ग्रेव्ही जास्त झाली आहे पण तुझी. ग्रेव्ही याच्यापेक्षा ग्रेव्ही हवी जास्त. मूर्ख नाही त्याची फोडी काय खातलं कर मग. बरोबर टाक काय तर त्याला काय तर वाट बघतोय मी कधीपासून. हे ह्याच्यात टाकूच नाही तोंडात. यो आम्ही लोणच्याकच मसालो सोपलो सर. लोणचं बराचसा घातलं मग. नाही घातलंय. घालवलंस तुझ्या नादात काहीतरी विसरलंय. मीठ घातलं अजून किती घातलं. घालूचा मीठ अजून माका चवीप्रमाणे का बघणार चव कितपत आहे. नाही मग माका काय. पुष्पा हये हय्ये हय्ये पटकन ये. तुका कॅमेऱ्यात घ्यावी काय गो. अगो तोंडात घाल पूर्ण. काय खोळ्या हातात घेते नाही तर काय. तिखट तिखट आहे ना. स्ट्रॉंग तिखट. स्ट्रॉंग तेल घातलं दाताला तिखटपणा त्याचो. ठीक आहे बरोबर. स्ट्रॉंग तिखट झालेला अजून एकदा बघ मीठ. तुला काय कळत नाही तर मध्ये मध्ये बोलायचं नाही. मिठाचं प्रमाण बघूनच मी आधी लोणचं नेऊ की नको असं झालं. मिठाचं प्रमाण बघून खुळचाट तू. मीठ जास्तीत जास्त घालते तेवढा तिखट आणि तुका खुळचाट आणते म्हणा नको आणत्या. मग काय खुळचाट म्हणशील. म्हणजे ह्याच्या आधी पण घालून झालेला टॅम्बीच असतो. असा होणार सेम डिट टू. ही बरणी विकत आणलंस की धंदो जोरात आहे तुझं बाबा. खतरनाक काम आहे तुझा. मग दर आठवड्यात जरा 4-4 दिवसांनी घालीत असतं. नाही हे असं मसाला होता ना मग फुकट वाया कशाला घालवायचं. म्हणजे वाया कशा घालवायचा. मग आता घाल याच्यात त्याला काय तेल त्याच्यात घालूचा नाही. ह्या कसला तेल जरासा असा म्हणजे चटणी ना एकत्र आहे का त्याला चिकटन. कसला तर म्हणता. ह्याच सूर्यफुलाचं. सूर्यफुलाचा गरम तेल करून घेतलेला थंड झाल्या ह्याच्यात करण्याचं तुझा आता. मग गरम गरम होतलं शे थंड तेल गरम करून थंड केलं. आणि आता भुतू काय घातलं. मग हे घातलं. हे म्हणजे हिंग. हिंग रे हिंग. हे म्हणजे हिंग. तुझ्यामुळे बावराक होता माका आधी. पुष्पा बावरता काय बघ. पुष्पा बघ ढवळता काहीतरी. हे भरणे काही मिळतात पण तुका दुकानातून आजूचे लागतात विकत बाबा. असे विदाऊट स्टिकर बिकरवाले बेरिये मिळतं. मग भारीचा तुझी मजाचा. किती किलो राहता त्याच्यात. आता मापूचा लागत 1 किलोच्या वर. ही 1 किलोची बरणी आहे. चांगला. अरे सरबत किती कॅना विकत 31 रुपये कॅन. परवडत नाही सरबत करू घ्या. ही पण बरणी 20 रुपयाला एक. होलसेल मध्ये घ्यायचे. एकदाच 50-100 बरणी घ्यायचे एका लॉट मध्ये. कमी पडतात मध्ये. कळला गो बायो धर दाखव जा. बायो कोकुने माम खाला. काय भरवतं सांग भरवतं.
चालू आहे असंच भरायचं याच्यात. मग तेल वतायचं. वेगळीच कशी पद्धत आहे तुझी? हा माझी वेगळी पद्धत आहे म्हणून आमचा लोणचा वर्षभर टिकता. असा हा ठीक आहे. ही एवढी पौर्णिमा का देतो आता? चांगला करतोस. झाली तर त्याला होत त्याच्यात सगळा राहुला असं बरं झाला असं एखाद सगळा काही राहणार. काय तू आपल्याला माहिती आपण गप्प बसायचा मध्ये गोळगोळ करीत राहायचं नाही तोंडाची पाचा. माका माहित नाही की लोणचा घालता कोणा? हे सगळं करून मी म्हातारो झाले. कलमाच्या आंब्याचं आहे ते. मग ते रायवळ आंब्याची मी घालीत नाही. पण आंबे अजून मिळतात काय? पिकले नाहीत अजून. आमच्या तेव्हा त्या कलमावर काढायचे वरती 4-5 पेट्या घालते वरच्या कोपीच्या बाजूला. आपलं माहिती पुष्पक चढवते कलमावर. पुष्पा काढी चल त्याला त्याच्यासाठी ठेवलंय मी कधी वाचणार. तुझं व्यवस्थित टाइमपास झाला. व्यवस्थित करायला नको ते. काहीतरी करायचं आहे. लोणचं घालायचं आहे ते. खायचं नाही आहे ते. बुडबुड येईल असं काय तसंच ते बुडबुड बुडबुड कसं काय? मी उगाच आणली. हा जाता हळूहळू खाली खाली. बोललेलं तुला कोण बोललेला? हिंग टाकतस परत? हिंग आता वरती पण टाकणार आहे. कशा ह्याच्यावर? बाबा बाबा एवढं हिंग? आपणाक काय नाही धोंडे माहिती वाळकेश्वरचे फतरे. गेलं रे चारी बाजूने. मग मी बोललेलो तुला जाणार. पण आपलं ते खरं करायची सवय पडली तुला. चल माका आता भूक लागली. मी आता वाटेक लागतंय. तुझ्यावर टाइमपास करून उपयोग नाही. चल ओके झाला ना आता. चल बरणी पॅक कर. भरून जरा तेल पाहिजे मुरून आले. चलो बाय बाय. बाय बाय. जल्दी आ जाओ. चला तर मित्रांनो आता 11-11:30 वाजलेत आणि आता घरी चाललो आहे. एवढा वेळ पूनमकडेच थांबलेलो कारण की आता निघायचं आहे दाभोळ्यात आणि मग तिथून मुंबई गाठायची आहे. पण दाभोळ्यात 2-3 दिवस राहणार आणि मग तिथून मुंबईला. कारण की दाभोळ्यात आपल्याला थोडं काम आहे ते कंप्लीट करून मग मुंबईला जायचं आहे. तर तोपर्यंत बाय बाय. भेटूया पुढच्या भागात कारण की लवकरच येणार आहे मी पुन्हा. कधी ते माहीत नाही पण लवकरच येणार आहे. तर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. नवीन भागात